सर्वांक नमस्कारू. आज आम्ही आमगेल चॅनल कोंकणी यूट्यूब चॅनल आणतो हनुमान जयंती प्रयुक्त एक हनुमंता भजन प्रस्तुत करता म्हणून पावताची. आम्ही आज सांगची भजन जय जय हनुमान जय जय पवमान ह्या भजनेचे साहित्य बरयलेले शशिकला विनायक केळी आणि राग संयोजन केलेले पुत्तूर पांडुरंग नायकांनी. आमच्या ह्या चॅनल आणतो आजी आमगे भजन प्रस्तुत करच्याक अवकाश दिलेले चेन्नई सुरेश मले मामाक आमगेले धन्यवाद. तशी आता आम्ही तुमगे मुखारी जय जय हनुमान जय जय पवमान भजन. जय जय हनुमान जय जय पवमान जय जय हनुमान जय जय पवमान जय जय हनुमान जय जय पवमान जय जय हनुमान जय जय पवमान. मुख्य प्राण हनुमंता पवन पुत्रा मुख्य प्राण हनुमंता पवन पुत्रा सौख्यदाता आंजनेया परम पवित्रा सौख्यदाता आंजनेया परम पवित्रा. मुख्य प्राण हनुमंता पवन पुत्रा चिरंजीवी संजीवनी पर्वतधारी परंज्योति परमज्ञानी ब्रह्मज्ञानी. चिरंजीवी संजीवनी पर्वतधारी परंज्योति परमज्ञानी ब्रह्मज्ञानी. असमान बलवंतो अंजना पुत्रो असमान बलवंतो अंजना पुत्रो असुर शत्रु सुजना मित्रो ओ हनुमंतो असुर शत्रु सुजना मित्रो ओ हनुमंतो. मुख्य प्राण हनुमंता पवन पुत्रा सौख्यदाता आंजनेया परम पवित्रा. इष्ट राम भक्ता संकष्ट मोचक क्लिष्ट कार्य साधक प्राण रक्षक. इष्ट राम भक्ता संकष्ट मोचक क्लिष्ट कार्य साधक प्राण रक्षक. इष्ट फलदात श्री दिव्य मूर्ति इष्ट फलदात श्री दिव्य मूर्ति. साष्टांग वंदन करता हे मारुती साष्टांग वंदन करता हे मारुती. मुख्य प्राण हनुमंता पवन पुत्रा सौख्यदाता आंजनेया परम पवित्रा सौख्यदाता आंजनेया परम पवित्रा सौख्यदाता आंजनेया परम पवित्रा. जय जय हनुमान जय जय पवमान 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 जय जय हनुमान